students, in the topic chemical equilibrium, we are studying about the reversible reaction. What is reversible reaction? The reaction which takes place in both ways, means reactants are converted into products and products are again converted into reactants. Reactants are converted into products, that reaction is called as forward reaction, and products are converted into reactants, that reaction is called as backward reaction or reverse reaction. And you know that the stage or the condition at which rate of forward reaction becomes equal to rate of reverse reaction, that is called as chemical equilibrium. केमिकल इक्विलिब्रियम म्हणजे काय, तर त्या रिॲक्शनमध्ये आलेली अशी एक कंडिशन, अशी एक स्टेज की जिथं फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट आणि रिव्हर्स रिॲक्शनचा रेट हा इक्वल असतो, म्हणजे ती रिॲक्शन इक्विलिब्रियमला पोहोचते, ती निवांत होते. मग आता या रेट ऑफ रिॲक्शनवर अफेक्ट करणारे काही घटक असतील. विच आर द फॅक्टर्स अफेक्टिंग रेट ऑफ रिॲक्शन. कोणकोणत्या फॅक्टरमुळे रेट ऑफ रिॲक्शन बदलू शकतो आणि हे फॅक्टर्स आपण विचारात घेतले तर दी फॅक्टर्स विच अफेक्ट ऑन रेट ऑफ रिॲक्शन्स आर, द फर्स्ट फॅक्टर इज कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टन्स, सेकंड इज pressure, or if you consider the gaseous reaction, pressure is considered. If liquids are there, you can say volume of the liquid. Then third factor is temperature, and fourth factor is catalyst. कुठल्याही रिॲक्शनचा रेट ऑफ रिॲक्शन कोणकोणत्या घटकांवर अवलंबून असतो. विच आर द फॅक्टर्स अफेक्टिंग रेट ऑफ रिॲक्शन. दीज आर दी फोर फॅक्टर्स: कॉन्सन्ट्रेशन, प्रेशर, टेम्परेचर आणि कॅटॅलिस्ट. या चार फॅक्टर्सवर कुठल्याही रिॲक्शनचा रेट अवलंबून असतो. मग आता आपण विचार काय करतोय की रिॲक्शन आहे रिव्हर्सिबल रिॲक्शन, ती रिॲक्शन पोहोचली आहे इक्विलिब्रियम कंडिशनला, इक्विलिब्रियम स्टेटला, आणि त्या इक्विलिब्रियम स्टेटला रेट ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन आणि रेट ऑफ बॅकवर्ड रिॲक्शन हा इक्वल असतो. म्हणजे जेवढे रिॲक्टन्स प्रोडक्ट्समध्ये कन्व्हर्ट होतात त्याचवेळी ते प्रोडक्ट्स रिॲक्टंटमध्ये कन्व्हर्ट होतात. पण आता रेट ऑफ रिॲक्शनवर जे परिणाम करणारे घटक आहेत त्यात काही बदल झाला त्या इक्विलिब्रियम कंडिशनला, तर त्या रिॲक्शनच्या इक्विलिब्रियम पोझिशनवर काय इफेक्ट होईल, आणि तो इफेक्ट आपल्याला शिकायचा आहे आज. And that was given by the scientist Chatelier, and so we have to consider today in this video Chatellier's principle. Chatellier's principle मध्ये काय शिकायचं आपल्याला, तर इक्विलिब्रियम कंडिशनच्या वेळी जर ती रिॲक्शन इक्विलिब्रियम कंडिशनला पोहोचली आहे आणि तेव्हा आपण यातल्या फॅक्टर्समध्ये चेंज केला तर काय घडू शकतं. मग आता ते प्रिन्सिपल काय ते आधी आपण समजावून घेऊया. अकॉर्डिंग टू Chatellier's प्रिन्सिपल, व्हेन एनी रिॲक्शन इज ॲट इक्विलिब्रियम कंडिशन अँड ॲट दॅट टाइम इफ वी ट्राय टू चेंज these conditions, try to change the conditions like concentration, pressure, temperature or catalyst, then that system, that reaction will oppose that change. ती रिॲक्शन काय करते, जो बदल आपण करतोय त्या बदलाला विरोध करते आणि परत आपल्याला इक्विलिब्रियम मिळावा असा प्रयत्न करते. जे लक्षात घ्या, निवांत ती रिॲक्शन पाहलेली आहे. फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट, रिव्हर्स रिॲक्शनचा रेट इक्वल झाला आहे. जेवढे रिॲक्टन्स प्रोडक्ट्समध्ये कन्व्हर्ट होतात तेवढे प्रोडक्ट्स रिॲक्टंटमध्ये कन्व्हर्ट होतात. ती रिॲक्शन निवांत इक्विलिब्रियमला पोहोचली आणि त्यावेळी आपण तिला डिस्टर्ब करतोय. द स्ट्रेस इज अप्लाइड, वर्ड वापरला आहे, स्ट्रेस इज अप्लाइड. आपण स्ट्रेस देतो त्या रिॲक्शनला. स्ट्रेस देतोय कुठला, तर या कंडिशनमध्ये बदल करून. तर ती रिॲक्शन काय करते, एकदम चवताळून उडते. जेव्हा आपण तो बदल करायचा प्रयत्न करतो ती त्या बदलाला विरोध करते. मी निवांत आहे आणि तुम्ही का बदल करताय, ती काय करते, त्या बदलाला विरोध करते आणि परत आपल्याला निवांतपणा मिळावा, म्हणजेच परत इक्विलिब्रियम मिळावं असा प्रयत्न करते. सो अकॉर्डिंग टू Chatellier's प्रिन्सिपल, when any chemical reaction is at equilibrium, at that time when we try to change the conditions like concentration, pressure, temperature or catalyst, then that reaction will oppose that change and try to reach equilibrium again. This is Chatellier's principle.
मग आपण हा ला शटालिस प्रिन्सिपलमध्ये कॉन्सन्ट्रेशन, प्रेशर, टेम्परेचर आणि कॅटालिसचा बदल केला तर कसा अफेक्ट होतो हे शिकूया. आणि त्यासाठी एक रिॲक्शन आपण या सगळ्याच फॅक्टरसाठी कन्सिडर करूया, जे लक्षात येईल आपल्याला काय होतं. एक लक्षात घ्या, आपण बदल करणार म्हणजे काय करणार, कॉन्सन्ट्रेशनमध्ये बदल करणार याचा अर्थ कॉन्सन्ट्रेशन एकतर इन्क्रीज करणार किंवा डिक्रीज करणार. प्रेशर बदलणार म्हणजे प्रेशर इन्क्रीज करणार किंवा डिक्रीज करणार. टेम्परेचर इन्क्रीज करू किंवा डिक्रीज करू, मग ती सिस्टीम त्या बदलाला विरोध करते. म्हणजे काय होतं, साधं लक्षात ठेवायचं, इफ यू इन्क्रीज द कॉन्सन्ट्रेशन द सिस्टीम विल ट्राय टू डिक्रीज दॅट कॉन्सन्ट्रेशन. जे आपण इन्क्रीज करतो ती सिस्टीम डिक्रीज करणार. जर आपण डिक्रीज केलं ती सिस्टीम त्याच्या अपोजिट वागणार. जर समजा आपण टेम्परेचर डिक्रीज केलं ती सिस्टीम काय करेल, ती रिॲक्शन काय करेल, अशा दिशेनं घडेल की टेम्परेचर इन्क्रीज होईल. म्हणजे जो बदल आपण करतोय आपण काय करणार, मग इन्क्रीज किंवा डिक्रीज करणार, त्याच्या अपोजिट ती रिॲक्शन वागणार. ती रिॲक्शन असा आपल्यात बदल घडून आणणार की आपण जो बदल केला आहे तो उलट होईल. म्हणजे आपण इन्क्रीज केला तर तो डिक्रीज होईल, डिक्रीज केला तर इन्क्रीज होईल. हे साधं लक्षात ठेवलं की आपल्याला हे फॅक्टर्स कसे म्हणजे अफेक्ट करतात इक्विलिब्रियम पोझिशनवर हे लक्षात येईल. त्यासाठी आपण एक कॉमन रिॲक्शन घेऊया. नायट्रोजन गॅस रिॲक्ट्स विथ हायड्रोजन गॅस टू गिव्ह अमोनिया गॅस plus heat. So see this reaction, 1 mole of nitrogen gas we have taken, it reacts with 3 moles of hydrogen gas and we have obtained 2 moles of ammonia gas and heat is produced, heat is evolved, and so this reaction is called as exothermic reaction. हे रिॲक्शनचं वैशिष्ट्य लक्षात घ्या. आता या रिॲक्शनमध्ये फॉरवर्ड रिॲक्शन काय आहे, तर नायट्रोजन आणि हायड्रोजन एकमेकांशी कंबाईन होतात, अमोनिया गॅस देतात आणि हीट इव्हॉल्व होते. म्हणजे ही रिॲक्शन एक्झोथर्मिक आहे. ज्या रिॲक्शनमध्ये उष्णता बाहेर फेकली जाते, हीट इव्हॉल्व होते, दॅट रिॲक्शन इज कॉल्ड ॲज एक्झोथर्मिक रिॲक्शन. सो रिमेंबर दिस इज फॉरवर्ड रिॲक्शन. अँड विच इज द रिव्हर्स रिॲक्शन, ammonia gas decomposes to give nitrogen and hydrogen. Reverse reaction मध्ये काय होणार, products are converted into reactants. Now remember, जर कोणत्याही रिॲक्शन मध्ये फॉरवर्ड रिॲक्शन एक्झोथर्मिक असेल तर रिव्हर्स रिॲक्शन ही एंडोथर्मिक असणार. कारण आपण आता ही रिॲक्शन कशी लिहिणार, ट्वाइस NH3 प्लस हीट गिव्स N2 प्लस थ्राइस H2 मीन्स रिॲक्टंट साईडला हीट येईल, म्हणजेच हीट त्या रिॲक्शननं ॲब्सॉर्ब केली, त्या सिस्टीमनं हीट ॲब्सॉर्ब केली आणि त्या रिॲक्शनला आपण एंडोथर्मिक रिॲक्शन असं म्हणतो. सो ट्राय टू अंडरस्टँड व्हॉट इज एक्झोथर्मिक रिॲक्शन अँड व्हॉट इज एंडोथर्मिक रिॲक्शन. द रिॲक्शन इन विच हीट इज इव्हॉल्व्ड इज कॉल्ड ॲज एक्झोथर्मिक रिॲक्शन अँड द रिॲक्शन इन विच हीट इज ॲब्सॉर्ब इज कॉल्ड ॲज endothermic reaction. And in any reversible reaction, if the forward reaction is exothermic, then the reverse reaction is endothermic. लक्षात ही रिॲक्शन आहे. आपण या रिॲक्शनवर कॉन्सन्ट्रेट करूया आणि आपण ला शटालिस प्रिन्सिपल इथं कसा अप्लाय करता येते ते बघूया. फर्स्ट वी शॅल कन्सिडर द फॅक्टर व्हॉट इज द चेंज ऑफ कॉन्सन्ट्रेशन. कॉन्सन्ट्रेशन आपण बदललं तर काय काय होईल. आता यासाठी आपण या रिॲक्शनसाठी जी केसीची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करू शकतो और डिटरमाइन करू शकतो. ज्याच्यासाठीचं जे एक्सप्रेशन आहे ते लिहिता येईल आपल्याला. केसी इज इक्वल टू concentration of NH3 raised to 2 upon concentration of N2 into concentration of H2 raised to 3. For this reaction, this is the expression for Kc, that is equilibrium constant. Now remember, this value of Kc is constant at constant temperature. If टेम्परेचर कॉन्स्टंट असेल तर ही व्हॅल्यू कॉन्स्टंट असणार. म्हणजे ही व्हॅल्यू कधी बदलते, फक्त टेम्परेचर बदललं तर बदलते. आता आपण काय करणार आहोत, ही रिॲक्शन कॅरी आउट होती आहे आणि एक कंडिशन या रिॲक्शनमध्ये अशी आली की जिथं फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट आणि रिव्हर्स रिॲक्शनचा रेट इक्वल झाला
त्याला म्हटलं आपण इक्विलिब्रियम कंडिशन, त्यावेळी केसीचं एक्सप्रेशन इथं आपण लिहिलं आहे. आता आपण काय करणार, ह्या रिॲक्शनला डिस्टर्ब करणार, ह्या रिॲक्शनला स्ट्रेस देणार. कसा स्ट्रेस देणार, तर आपण त्या रिॲक्शन म्हणजे ती रिॲक्शन ज्या कंटेनरमध्ये घडती आहे त्या कंटेनरमध्ये आपण नायट्रोजन ॲड केला, नायट्रोजन गॅस परत ॲड केला. इक्विलिब्रियम कंडिशनला ती रिॲक्शन आली आहे आणि त्यामध्ये आपण नायट्रोजनची ॲडिशन केली. नायट्रोजनची ॲडिशन केली म्हणजेच नायट्रोजन हा रिॲक्टंट आहे का, फॉरवर्ड रिॲक्शनचा विचार केला तर नायट्रोजन हा रिॲक्टंट आहे. मग रिॲक्टंटची क्वांटिटी आपण वाढवली, याचा अर्थ आपण काय केलं, रिॲक्टंटचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं. लक्षात घ्या, वी हॅव ट्राईड टू इन्क्रीज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टंट. म्हणजे इथं आपण नायट्रोजनची क्वांटिटी वाढवली म्हणजेच नायट्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं. मला चॅटेलियर्स प्रिन्सिपल काय सांगतात, ती सिस्टीम त्या बदलाला विरोध करेल. म्हणजेच काय करणार, आता जर आपण नायट्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं, इन्क्रीज केलं, तर ती सिस्टीम त्या बदलाला विरोध करते आणि त्याच्या अपोजिट वागते. आपण कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केलं, ती सिस्टीम ते कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज करेल. मग डिक्रीज करते म्हणजे काय करते, नायट्रोजन आपण कंटेनरमधला ॲड केला तो बाहेर फेकला जातो का, नाही, तसं होणार नाही. मग इथं काय होतं, ह्या नायट्रोजनची क्वांटिटी डिक्रीज करायची असेल जी ॲड केली आहे आपण ती, त्यासाठी तो नायट्रोजन जो ॲड केलेला आहे तो H2 बरोबर रिॲक्ट होईल का, हायड्रोजन बरोबर रिॲक्ट होईल आणि कन्व्हर्जन होईल त्याचं अमोनियामध्ये. म्हणजेच काय झालं सांगा, नायट्रोजन हायड्रोजनशी रिॲक्ट होण्याचा रेट वाढला आणि म्हणून आपण इथं असं म्हटलं की फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट वाढला. सो व्हेन वी इन्क्रीज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ द रिॲक्टन्स, the system will try to decrease that concentration, and to decrease the concentration this reactant will react and you can obtain product, and so rate of forward reaction will increase. म्हणजे या रिॲक्शनमध्ये फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट इन्क्रीज झाला. हाच बदल आपण हायड्रोजनसाठी पण सांगू शकतो. हायड्रोजन इज ऑल्सो रिॲक्टंट इन द फॉरवर्ड रिॲक्शन, अँड सो व्हेन वी इन्क्रीज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ हायड्रोजन, आता नायट्रोजन आहे तेवढा आपण इक्विलिब्रियमला आल्यावर आपण हायड्रोजन गॅस पास केला, काय होईल, हायड्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन आपण वाढवलं आणि मग ती सिस्टीम हायड्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन कमी करणार. इन्क्रीज करतोय आपण, ती डिक्रीज करणार. तो हायड्रोजन नायट्रोजनशी रिॲक्ट होईल आणि आपल्याला परत अमोनिया मिळेल. सो रिमेंबर, if we at equilibrium, if we increase the concentration of reactants, then the system will try to decrease that concentration, and so rate of forward reaction will increase. हे झालं फॉरवर्ड रिॲक्शनमध्ये असणाऱ्या रिॲक्टन्सच्या बाबतीत. आता आपण असा विचार करूया, समजा आपण इथं अमोनिया ॲड केला, ती रिॲक्शन इक्विलिब्रियमला पोहोचल्या, त्या कंटेनरमध्ये आपण अमोनिया ॲड केला. अमोनिया ॲड केल्यावर काय झालं, कॉन्सन्ट्रेशन अमोनियाचं वाढलं, म्हणजेच प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन आपण इन्क्रीज केलं का. मग प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केलं तेव्हा काय होईल, ती सिस्टीम काय करेल, प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज करेल. फक्त लक्षात ठेवायचं, इन्क्रीजच्या जागी डिक्रीज होणार. इन्क्रीज करतोय आपण प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन, द सिस्टीम विल ट्राय टू डिक्रीज दॅट कॉन्सन्ट्रेशन. सो व्हॉट विल हॅपन, NH3 will react, means it decomposes fastly, and so rate of reverse reaction will increase. म्हणजे जर आपण प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढवलं तर रिव्हर्स रिॲक्शनचा रेट वाढतो का. म्हणून इथं दोन वाक्य आपण लक्षात ठेवू शकतो. व्हेन वी हॅव टू इन्क्रीज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ फॉरवर्ड रिॲक्शन, देन ॲट इक्विलिब्रियम the concentration of reactants are increased. When concentration of products is increased, then rate of reverse reaction will increase. आता आपण असं करूया, आपण डिक्रीज करूया, यातल्या कुठल्याही एका रिॲक्टन्सचं कॉन्सन्ट्रेशन डिक्रीज करायचं. म्हणजे काय करणार आपण, समजा नायट्रोजन आणि हायड्रोजनमधला नायट्रोजन आपण रिमूव्ह करून घेतला, त्या कंटेनरमधून बाहेर काढला, म्हणजेच नायट्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन आपण कमी करतोय, रिॲक्टन्सचं कॉन्सन्ट्रेशन कमी करतोय. रिॲक्टन्सचं कॉन्सन्ट्रेशन कमी केलं काय होईल, ती सिस्टीम त्या बदलाला विरोध करण्यासाठी रिॲक्टन्सचं कॉन्सन्ट्रेशन वाढवायचा प्रयत्न करेल. मग वाढवायचा प्रयत्न करणार म्हणजे काय, तिच्या हातात आहे, तर नायट्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी हा अमोनिया डिकम्पोज व्हायला पाहिजे आणि म्हणून इथं काय झालं, परत रिव्हर्स रिॲक्शनचा रेट वाढेल. सो व्हेन वी डिक्रीज द कॉन्सन्ट्रेशन ऑफ रिॲक्टन्स, रेट ऑफ रिव्हर्स रिॲक्शन विल rate of reverse reaction will increase. Like this, when we decrease the concentration of products चं concentration आपण कमी केलं तर ती सिस्टीम काय करणार,
प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज करायचा प्रयत्न करणार आणि त्यासाठी अमोनिया जास्त प्रोड्यूस व्हायला पाहिजे आणि म्हणून नायट्रोजन आणि हायड्रोजनची रिॲक्शन वेगानं घडेल आणि सो फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट वाढेल. आता असं आपण म्हणतोय की कुठल्याही केमिकल रिॲक्शनचा एम काय असतो, उद्दिष्ट काय असतं आपल्याला, काय केमिकल रिॲक्शन आपण घडवून आणतो, का नायट्रोजन आणि हायड्रोजनची रिॲक्शन घडवून आणतो, कारण आपल्याला अमोनिया मिळवायचं आहे. म्हणजेच कोणत्याही केमिकल रिॲक्शनचं उद्दिष्ट असतं, द एम ऑफ एनी केमिकल रिॲक्शन इज टू ऑब्टेन द प्रोडक्ट इन द लार्जर क्वांटिटी. दॅट मीन्स अमोनियाची क्वांटिटी आपल्याला जास्त प्रमाणात मिळवायची आहे. मग अमोनियाची क्वांटिटी जास्त प्रमाणात मिळवायची असेल तर दोन प्रकारे करू शकतो. एक, ॲट इक्विलिब्रियम we have to increase the concentration of reactants, so what will happen, the rate of forward reaction will increase, or at equilibrium we can decrease the concentration of products, so rate of forward reaction will increase. हा प्रोडक्ट आपण कमी केला तो वाढवण्यासाठी फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट वाढेल आणि म्हणून त्या कंटेनरमधून अमोनिया जो तयार होतोय तो आपण बाहेर काढत राहिलो कायम तर हा जो फॉरवर्ड रिॲक्शनचा रेट आहे तो वाढत राहील. हे लक्षात आलं. हेच आपण मॅथमॅटिकली पण सांगू शकतो. म्हणजे केसीचं एक्सप्रेशन हे आहे, इक्विलिब्रियमच्या वेळी आपण ही व्हॅल्यू जे कॉन्सन्ट्रेशन असेल त्याच्यावरून डिटरमाइन करू शकतो. आपण टेम्परेचर बदललेलं नाही. आता आपण इथं काय करतोय, फक्त कॉन्सन्ट्रेशनमध्ये बदल करतोय. आपण पहिली कंडिशन सांगितली की नायट्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन आपण इन्क्रीज केलं. नायट्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन इन्क्रीज केलं म्हणजे ही व्हॅल्यू इन्क्रीज होणार का, ही व्हॅल्यू वाढणार. ही व्हॅल्यू वाढली तर त्या प्रपोर्शनमध्ये ही व्हॅल्यू वाढली तरच केसी कॉन्स्टंट राहणार. जे केसी कॉन्स्टंट राहायचा असेल तर ज्या प्रपोर्शनमध्ये ही व्हॅल्यू वाढली आहे त्याच प्रपोर्शनमध्ये न्यूमरेटर पण वाढला पाहिजे, म्हणजेच NH3चं पण कॉन्सन्ट्रेशन वाढलं पाहिजे. म्हणून इथं आपण जे कॉन्सन्ट्रेशन वाढवलं त्यामुळं प्रोडक्टचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं. समजा आपण असं म्हटलं की इथं हायड्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन आपण कमी करतोय, हायड्रोजनचं कॉन्सन्ट्रेशन कमी केलं याचा अर्थ हा जो प्रोडक्ट आहे तो कमी झाला, त्याच प्रपोर्शनमध्ये हा प्रोडक्ट पण कमी व्हायला पाहिजे आणि म्हणून ही रिव्हर्स रिॲक्शन वेगानं घडेल. हे जर मॅथमॅटिकली आपण सांगू शकलो, कारण आधी प्रिन्सिपल लक्षात काय ठेवायचं आहे, इक्विलिब्रियम कॉन्स्टंट इज कॉन्स्टंट ॲट कॉन्स्टंट टेम्परेचर. इट कॅनॉट चेंज बाय चेंजिंग द व्हॅल्यू ऑफ कॉन्सन्ट्रेशन ओनली. जर आपण टेम्परेचर बदललं तरच केसी बदलणार. कॉन्सन्ट्रेशनच्या बदलामुळं केसीच्या व्हॅल्यूवर काही इफेक्ट होत नाही. म्हणजेच केसी कॉन्स्टंट असणार आणि म्हणून जो बदल आपण इथं करू तो बदल इथं होणार, जो बदल इथं करू तो इथं होणार. आणि हेच आपण या ला शटालीज प्रिन्सिपलच्या सहाय्यानं कॉन्सन्ट्रेशनच्या टर्मसाठी